Welcome. So the next part of this topic is structure of flower. Now we will see about actual structure of the part or actual structure of the flower. सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये ज्याला महत्व आहे ते आपण सांगितलं फ्लॉवर. सो फ्लॉवर म्हणजे काय हे माहित पाहिजे आपल्याला. सो फ्लॉवर ची डेफिनेशन जर बघायचं म्हटलं तर फ्लॉवर इज an highly condensed modified part of the plant body. प्लांटचा हायली कंडेन्स्ड मॉडिफाईड पार्ट असलेला पार्ट म्हणजेच फ्लॉवर. सो विच इज स्पेसिफिकली मिंट और मेड फॉर द सेक्शुअल टाइप ऑफ द रिप्रोडक्शन. सो आपल्याला जसं माहिती आहे की प्लांटमध्ये फ्लॉवर जे आहे हे फ्लॉवर स्पेशल स्ट्रक्चर असतं आणि जे स्पेशली बनलेलं असतं फॉर सेक्शुअल टाइप ऑफ रिप्रोडक्शन. याचं कारण फ्लॉवर जर बघितलं आपण तर या फ्लॉवरमध्ये आपल्याला 4 प्रकारचे पार्ट्स दिसतील. सो फर्स्ट हा जो सगळा पोर्शन दिसतो आपल्याला हा पोर्शन ज्याला आपण कोरोला असं म्हटलंय. त्याच्यानंतर ॲट द बेस ऑफ द फ्लॉवरच्या बेसला 1, 2, 3 and 4 हे जे 4 स्ट्रक्चर्स दिसतात, रिड्यूस झालेली जी स्ट्रक्चर्स दिसतात, ह्या स्ट्रक्चर्सला आपण कॅलिक्स असं म्हणणार. सो फर्स्ट दॅट इज कोरोला जो कलरफुल आहे. सेकंड दॅट इज कॅलिक्स जे ग्रीन कलरमध्ये असते जनरली. सो हे झाले 2 पार्ट. त्याच्यानंतरचा पुढचा जो पार्ट आहे तो हा जो सेंटरला दिसतो सगळा, ह्या पार्टला आपण गायनोशियम असं म्हणणार. सो वी कॉल्ड इट ॲज ए गायनोशियम. इट डिवाइड इंटू 3 डिफरंट शेप्स और पार्ट्स. फर्स्ट पोर्शन that is known as stigma, so which is present at the apical region or apex region. Then second one that is empty tube which arises from stigma and opens into ovary. स्टिग्मा पासून स्टार्ट होते आणि ओव्हरी मध्ये ती ओपन होते. त्या पार्टला आपण म्हणणार आहोत स्टाईल. सो इट इज कॉल्ड ॲज स्टाईल. हा सेकंड पार्ट. अँड द थर्ड पार्ट ॲट द बेस देअर इज अ स्वोलन पोर्शन. फुगीर पोर्शन असतो. स्वोलन म्हणजे फुगलेला पोर्शन आहे. त्या पोर्शनला आपण म्हणणार आहोत ओव्हरी. सो स्टिग्मा, स्टाईल अँड ओव्हरी ह्या 3 पार्ट्सला मिळून जे स्ट्रक्चर तयार झालं त्या स्ट्रक्चरला आपण गायनोशियम असं म्हणणार आहोत. अँड गायनोशियम इज ए फिमेल रिप्रोडक्टिव्ह पार्ट ऑफ द फ्लॉवर. फ्लॉवर मधला फिमेल रिप्रोडक्टिव्ह पार्ट आहे. त्याच्यानंतर चौथा महत्वाचा पार्ट जो राहतो सो तो पार्ट हा आहे. ह्याला आपण म्हटलं अँथर. सो दिस इज डार्क वन. अँड द लॉंग फिलामेंटस स्ट्रक्चर नोन ॲज फिलामेंट. त्याला आपण फिलामेंट म्हटलं. सो द anther attached to the filament. Anther attached to the filament at the specific point which is called as connective. त्याला आपण कनेक्टिव्ह म्हणतो. सो हा जो अँथर आहे किंवा हा जो अँथर आहे तो अँथर फिलामेंटला जिथे अटॅच होतो त्या पोर्शनला आपण काय म्हटलंय कनेक्टिव्ह. सो लक्षात घ्या स्टिग्मा, स्टाईल आणि ओव्हरी ह्याला आपण म्हटलं होतं फिमेल रिप्रोडक्टिव्ह स्ट्रक्चर आणि अँथर आणि फिलामेंट ह्याला आपण म्हणणार आहोत मेल रिप्रोडक्टिव्ह स्ट्रक्चर. सो इथं गोष्ट लक्षात घ्या ही की स्टिग्मा, स्टाईल अँड ओव्हरी मी शॉर्ट फॉर्म मध्ये लिहितो. स्टिग्मा प्लस स्टाईल प्लस ओव्हरी. सो स्टिग्मा, स्टाईल अँड ओव्हरी इज कलेक्टिव्हली कॉल्ड ॲज गायनोशियम. त्याला आपण गायनोशियम असं म्हटलं. अँड सेकंड दॅट इज अँथर, कनेक्टिव्ह अँड फिलामेंट और अँथर अँड फिलामेंट. सो अँथर अँड फिलामेंट collectively called as androecium. So gynoecium and androecium. Now gynoecium is nothing but the female reproductive part or female reproductive whorl and androecium is known as male reproductive whorl or male reproductive part. आपण फिमेल रिप्रोडक्टिव्ह अँड मेल रिप्रोडक्टिव्ह पार्ट जे आहेत किंवा गायनोशियम आणि अँड्रोशियम हे जे दोघ जण आहेत ह्या 2 व्हर्ल्सला आपण इसेन्शियल व्हर्ल्स असं म्हटलंय. सो दीज आर द इसेन्शियल फ्लोरल व्हर्ल्स. सो व्हर्ल्स आर नथिंग बट द पार्ट, फ्लॉवरचे पार्ट. दीज आर इसेन्शियल. अँड द रिमेनिंग 2 व्हर्ल्स दॅट इज कॅलिक्स अँड कोरोला. सो सिंगल कॅलिक्स जो आहे या कॅलिक्सला आपण सेपल, इंडिव्हिज्युअल पार्ट ऑफ द कॅलिक्स इज नोन ॲज सेपल. सो सेपल 1, सेपल 2, सेपल 3, सेपल 4 ह्या सगळ्या स्ट्रक्चरला आपण कॅलिक्स असं म्हटलं. अँड द कोरोला और इंडिव्हिज्युअल पार्ट ऑफ द कोरोला, कोरोलाचा इंडिव्हिज्युअल पार्ट जो आहे त्याला आपण पेटल असं म्हणणार. सो पेटल 1, पेटल 2, पेटल 3 etc.
सिंगल पार्ट सेपल कॅलिक्सचा अँड सिंगल पार्ट पेटल कोरोलाचा. सो आता बघा, अँड्रोशियम अँड गायनोशियम these are the essential words while calyx and corolla are the accessory word. त्याला आपण accessory floral whorls असं म्हणणार. So flower divided into two whorls. One is a essential whorl, another is a accessory whorls. आता असं का? तर essential whorls, that means androecium and gynoecium are the structure which directly involved in the process of reproduction. रिप्रोडक्शनच्या प्रोसेसमध्ये डायरेक्ट इन्व्हॉल्व असलेले जे व्हर्ल्स आहेत, ज्याला आपण अँड्रोशियम आणि गायनोशियम म्हणणार आहोत, त्यांना आपण म्हणलं इसेन्शियल व्हर्ल, कारण तेच सेक्शुअल रिप्रोडक्शन करणार आहेत. आणि कॅलिक्स अँड करोला दीज आर द असेसरी फ्लोरल व्हर्ल्स म्हणलं आपण. त्याला असेसरी फ्लोरल व्हर्ल्स असं म्हटलं बिकॉज कॅलिक्स अँड करोला असिस्ट और दे प्रोव्हाइड प्रोटेक्शन टू द अँड्रोशियम अँड गायनोशियम. स्ट्रक्चर जर आपण बघितलं तर या स्ट्रक्चरमध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, अँड्रोशियम आणि गायनोशियम जे आहे हे फ्लॉवरच्या आतमध्ये आहेत. कोरोला जो आहे तो कोरोला बाहेरच्या बाजूला असतो. कोरोला हा कलरफुल असतो. कोरोला हा फ्रॅग्रन्स स्टोअर केलेला असतो किंवा त्याच्यामध्ये फ्रॅग्रन्स असतो. आता कलरफुल असल्यामुळं आणि त्याला फ्रॅग्रन्स असल्यामुळं त्याच्याकडे इन्सेक्ट अट्रॅक्ट होतात. सो दॅट इज द इम्पॉर्टंट फंक्शन ऑफ दिस फ्लावर. फ्लावरचं ते महत्त्वाचं फंक्शन आहे की कोरोला कलरफुल आहे, कोरोला फ्रॅग्रन्स असतो, ज्याच्यामुळे इन्सेक्ट काय होतात तिकडं अट्रॅक्ट होतात. आणि इन्सेक्ट ज्यावेळेला अट्रॅक्ट होतील त्यावेळेला ते पॉलिनेशनला मदत करतात. आपण पहिल्या पार्टमध्ये किंवा पहिल्या पॉईंटमध्ये आपण असं बघितलं होतं की पॉलिनेशन इज द बेस्ट और इम्पॉर्टंट स्टेप ऑफ द सेक्शुअल रिप्रोडक्शन. सेक्शुअल रिप्रोडक्शनची ती एक महत्त्वाची स्टेप आहे असं आपण लास्ट लेक्चर, मला वाटतं पहिल्या लेक्चरमध्ये मी ते सांगितलं. आता कॅलिक्स आणि करोला हे जे दोघ जण आहेत, हे दोघ जण ह्यांना प्रोटेक्शन देतात, पण कॅलिक्स अँड करोला हे सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये डायरेक्टली इन्व्हॉल्व होत नाहीत, म्हणून त्यांना आपण असेसरी फ्लोरल व्हर्ल्स असं म्हणणार. सो एक एक पार्ट लक्षात घ्या. कॅलिक्स जो आहे, कॅलिक्स इंडिव्हिज्युअल पार्ट ऑफ द कॅलिक्स इज कॉल्ड ॲज सेपल, आणि त्याच्यावरून आपण पुढे जाऊन गॅमोसेपॅलस, पॉलिसेपॅलस अशी पण स्ट्रक्चर सांगतो. सो सेपल जे आहेत हे सेपल ड्युरिंग बर्ड कंडिशन, फ्लावर ज्यावेळेला बर्ड कंडिशनमध्ये असतं त्यावेळेला त्या पूर्ण बर्डला ग्रीन कलरच्या सेपलनं किंवा कॅलिक्सनं कव्हर केलेलं असतं. म्हणजेच काय की हे जे कॅलिक्स आहे, हे कॅलिक्स फ्लावर ज्यावेळेला बर्ड कंडिशनमध्ये असेल, कळीच्या फॉर्ममध्ये असेल, त्यावेळेला त्याला ते पूर्ण प्रोटेक्शन देतं, ग्रीन कलरमध्ये असतं. सो याचे दोन फंक्शन आहेत, एक त्यांना प्रोटेक्शन देणं आणि दुसरं ग्रीन कलरमध्ये असल्यामुळं ते त्यांना ते काय करतं, फोटोसिंथेसिस करायला मदत करतं किंवा फोटोसिंथेसिस करतं. आता हा झाला कॅलिक्सचा पार्ट. कोरोला सांगितलं आपण, इट इज अ ब्राईट कलर्ड हॅव्हिंग फ्रॅग्रन्स, त्याच्यामध्ये कलर आहे, फ्रॅग्रन्स आहे, आणि त्याचं फंक्शन आपण सांगितलं, इट इज रिस्पॉन्सिबल फॉर अट्रॅक्शन ऑफ द इन्सेक्ट्स. एक महत्त्वाची गोष्ट इथं मुद्दाम मला तुम्हाला सांगायची आहे की बर्ड्स जे असतात, बर्ड्स, ह्या बर्ड्समध्ये ऑल्फॅक्टरी लोब जो आहे ब्रेन मधला ऑल्फॅक्टरी लोब, हा ऑल्फॅक्टरी लोब रिड्यूस झालेला असतो, ज्यामुळे त्यांना वास नसतो, त्यांना वास येत नाही, त्यांना स्मेल सेन्स होत नाही. आणि स्मेल सेन्स होत नसतो, पण तरी सुद्धा काही बर्ड्स असे आहेत की जे फुलामधला नेक्टर घेण्यासाठी येतात, आणि ज्यावेळेला ते येतात त्यावेळेला त्यांच्यामुळे सुद्धा पॉलिनेशन होऊ शकतं. सो इथं आपण असं म्हणतोय, कलर आणि फ्रॅग्रन्स ह्या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत फॉर पॉलिनेशन. पण जिथं बर्ड्स मुळं पॉलिनेशन होतं तिथं स्मेलचा काही विषय नसतो, फ्रॅग्रन्सचा काही विषय नसतो, मात्र फ्लावर कलरफुल असायला पाहिजे, तरच बर्ड त्याच्याकडे काय होईल, अट्रॅक्ट होईल. सो हा झाला कोरोला आणि कॅलिक्स. सो त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगितलं की गायनोशियम आणि अँड्रोशियम. सो आता गायनोशियम जो आहे, गायनोशियम मध्ये आपण तीन पार्ट सांगितले, स्टिग्मा, स्टाईल आणि ओव्हरी. सो स्टिग्मा इज अ साइट ऑफ डिपॉझिशन अँड जर्मिनेशन ऑफ अँथर. आता अँथर म्हणजे काय, परत अँथर हा अँड्रोशियम मध्ये, अँड्रोशियमचा पार्ट आहे तो अँथर, आणि त्या अँथरच्या आतमध्ये पोलन ग्रेन्स तयार होतात. ते पोलन ग्रेन्स स्टिग्मावरती जाऊन डिपॉझिट होतात. सो डिपॉझिट झाल्याच्या नंतर जर्मिनेट होतात आणि मग तिथून पुढची फर्टिलायझेशनची प्रोसेस सुरू होते. सो इथं लक्षात घ्या, अँड्रोशियम इज रिस्पॉन्सिबल फॉर सिंथेसिस ऑफ पोलन ग्रेन्स, दॅट इज मेल गॅमेट,
अँड गायनोशियम इज रिस्पॉन्सिबल फॉर सिंथेसिस ऑफ एम्ब्रियो सॅक किंवा ओव्हरी म्हणूया आपण, विच इज फिमेल गॅमेट. सो मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट ज्या वेळेला मॅच्युअर होतील तिथून पुढचा जो पार्ट येतो तो पार्ट येतो पॉलिनेशनचा. पॉलिनेशन झालं तरच फर्टिलायझेशनकडे थोडक्यात आपल्याला पार्ट जायचं. सो दॅट मच इज द स्ट्रक्चर ऑफ फ्लॉवर. परत एकदा लक्षात घ्या, स्ट्रक्चर ऑफ फ्लॉवरमध्ये 4 व्हल्स आपण सांगितले. त्यापैकी पहिले 2 व्हल्स इसेन्शियल व्हल्स, दुसरे 2 व्हल्स असेसरी व्हल्स. इसेन्शियल व्हल्स कुठले कुठले? अँड्रोशियम आणि गायनोशियम. त्यांना इसेन्शियल का म्हटलं? कारण ते डायरेक्टली रिप्रोडक्शनमध्ये भाग घेणार आहेत. आणि असेसरी कोण? कॅलिक्स आणि करोला. त्यांना असेसरी का म्हणतो आपण? की ते रिप्रोडक्शनमध्ये भाग घेत नाही. दे डू नॉट इन्व्हॉल्व इन द प्रोसेस ऑफ रिप्रोडक्शन बट दीज आर रिस्पॉन्सिबल फॉर प्रोव्हाइड प्रोटेक्शन टू द अँड्रोशियम अँड गायनोशियम. अँड्रोशियम आणि गायनोशियमला ते प्रोटेक्शन प्रोव्हाइड करतात, म्हणून त्याला आपण असेसरी म्हणतो. सो त्यांच्या मदतीनं रिप्रोडक्शन कंप्लीट होतं. सो इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, ज्या फ्लॉवरमध्ये अँड्रोशियम, गायनोशियम, कॅलिक्स अँड करोला आहे त्या फ्लॉवरला आपण बायसेक्शुअल फ्लॉवर म्हणणार आहोत किंवा कम्प्लीट फ्लॉवर म्हणणार आहोत किंवा परफेक्ट फ्लॉवर म्हणणार आहोत. ज्या फ्लॉवरमध्ये कॅलिक्स आहे, करोला आहे आणि फक्त अँड्रोशियम आहे त्याला आपण मेल फ्लॉवर म्हणणार आहोत, त्याला आपण युनिसेक्शुअल फ्लॉवर म्हणणार आहोत, त्याला आपण इम्परफेक्ट फ्लॉवर म्हणणार आहोत. ज्या फ्लॉवरमध्ये कॅलिक्स आहे, करोला आणि गायनोशियम आहे त्याला पण आपण युनिसेक्शुअल फ्लॉवर्स म्हणणार आहोत, त्याला आपण इम्परफेक्ट फ्लॉवर म्हणणार आहोत आणि त्याला आपण फिमेल फ्लॉवर असं म्हणणार आहोत. सो दॅट इज द स्ट्रक्चर ऑफ फ्लॉवर. नेक्स्ट पार्टमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अँथरचं इंटरनल स्ट्रक्चर. अँथरचं स्ट्रक्चर कसं असतं आणि अँथरच्या स्ट्रक्चरमध्ये पॉलन सॅक कुठं असतात, पोलन ग्रेन कसा तयार होतो, दॅट इज नथिंग बट द फॉर्मेशन ऑफ द मेल गॅमेट. मेल गॅमेटचं फॉर्मेशन कसं असतं, मेल गॅमेटची डेव्हलपमेंट कशी असते आणि अँथरचं स्ट्रक्चर काय आहे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. थँक्यू.